नमस्कार. कुठलाही पापड खार, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर असं काहीही न वापरता फक्त तांदळापासून आपण हे चौपट पाचपट फुलणारे तांदळाचे पापड बघणार आहोत. किती पापड मस्त झालेले आहेत तुम्ही बघू शकता आणि किती मोठ्या प्रमाणात हे पापड फुललेले आहेत ते पण तुम्ही बघू शकता. किती सुंदर झालेले आहेत. पापड खार किंवा खाण्याचा सोडा असं काहीही न वापरल्यामुळे हे एकदम हेल्दी असे पापड झालेले आहेत आणि विशेष म्हणजे हे पापड अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे खाण्यासाठी एकदम उत्तम, करायला तर एकदम सोपे आहेत, वर्ष काय 2 वर्ष टिकणारे आहेत. त्यामुळे नक्की आवर्जून हे पापड करून बघा. किती पापड छान झालेला आहे तुम्ही बघू शकता. खूप मस्त असे हे तांदळाचे पापड होतात आणि करायला एकदम सोपे आहेत. लाटायचं नाही आहे, पीठ मळायचं नाही आहे, उकड काढायची नाही आहे, काहीही नाही आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, अजिबात तेलकट नाही आहे पापड, त्यामुळे खाण्यासाठी खूप उत्तम आहे. सोडा नाही आहे, पापड खार नाही आहे, त्यामुळे तब्येतीसाठी सुद्धा खूप उत्तम आहे. बघू शकता पापड किती पटीने फुललेला आहे. बरोबर 5 पटीने हा पापड फुललेला आहे. किती सुंदर असे हे पापड झालेले आहेत. एकदम ट्रान्सपरंट आणि एकदम सुंदर असे खुसखुशीत बघू शकता, एकदम क्रिस्पी. तर खाण्यासाठी खूप उत्तम असे पापड झालेले आहे. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा मुलांना भूक लागते त्यावेळी तुम्ही हे त्यांना पापड तळून देऊ शकता. याच्यावर तुम्ही सगळे भाज्या किंवा चाट मसाला घालून सुंदर असा पापड मसाला पापड पण करू शकता. तर असे चौपट पाचपट फुललेले पापड कसे करायचे ते आपण बघूया. तर इथं मी काय केलेलं आहे, तर 1 कप हे तांदूळ घेतलेले आहेत. तर ते स्वच्छ धुवून मी 3 दिवस भिजत ठेवलेले आहेत आणि प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ याचं पाणी बदललेलं आहे. तर तांदूळ जो आहे तो इथं मी कोलम वापरलेला आहे आणि तांदूळ आहे तो तुम्हाला जुना वापरायचा आहे. तर सगळे तांदूळ जे भिजवलेले आहेत ते मी आता एक मिक्सिंग जारमध्ये काढून घेत आहे. हे बघा, तांदूळ तुम्हाला भिजवताना तुम्ही जेव्हा समजा तुम्ही सोमवारी सकाळी जर तांदूळ भिजवला तर संध्याकाळी त्याचं पाणी बदलायचं आहे. मंगळवारी सकाळी संध्याकाळी त्याचं पाणी बदलायचं आहे. बुधवारी सकाळ संध्याकाळ त्याचं पाणी बदलायचं आहे आणि गुरुवारी तुम्हाला हे पापड करायला घ्यायचे आहेत. 3 दिवस भिजवल्यामुळे तुम्ही म्हणाल की पापडांना वास वगैरे येईल, तर अजिबात येत नाही. 2 दिवस सकाळ संध्याकाळ आपण त्याचं पाणी बदलल्यामुळे या पापडांना अजिबात असा कुबट किंवा कुसकट असा वास अजिबात येत नाही. तर जारमध्ये मी सगळे तांदूळ काढून घेतलेत. पाणी इथं अजिबात वापरलेलं नाही. जे तांदळासोबत जे पाणी आले आहे तेवढ्याच पाण्यामध्ये मी हे एकदम बारीक करून घेतलेले आहेत. फक्त गरज लागली तर अर्धी वाटी इथं पाणी घालायचं आहे, तसं मी घातलेलं आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट आपली पातळ होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. तर एका भांड्यामध्ये मी सगळी पेस्ट काढून घेतलेली आहे. एकदम करायला सोपे आहे ते पापड, नक्की करून बघा. आणि हे पापड करताना पण एक वेगळीच मजा येते, खूप छान वाटतं हे पापड करताना. तर इथं मी चवीप्रमाणे इथं फक्त अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. वाळवणीच्या पदार्थामध्ये जास्त मीठ घालायचं नाही आहे. इथं तुम्ही अजून तीळ किंवा चिली फ्लेक्स आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, जिरं आहे, जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही इथं वापरू शकता. मी हे प्लेन बनवणार आहे. तर बॅटर बघा केवढं जाडसर पाहिजे, ते एवढं आपल्याला जाडसर पाहिजे. ते एक प्लेट घेतलेली आहे आणि तिला मी एकदम हलकं असं तेल लावून घेतलेलं आहे. पहिल्यांदाच करते म्हणून तेल लावून घेतलेलं आहे, तसं तेल लावण्याची पण गरज नाही. कोरड्या प्लेटमध्ये पण हे पापड खूप छान होतात. तर हे बॅटर आहे ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही जेवढं बॅटर घालाल त्याप्रमाणे तुमचे पापड हे पातळ किंवा जाड होणार आहेत. मस्त असे प्लेटमध्ये असे पसरवून घेतले आणि इथं मी पाणी उकळवत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळल्यानंतर ही जी पीठ चाळायची चाळणी आहे स्टीलची वापरायची, प्लास्टिकची नाही. स्टीलची असेल तर स्टीलची ठेवायची किंवा मोदक उकडीची चाळणी असेल तर ती ठेवायची आणि त्याच्यावर ही प्लेट ठेवायची. खाली पाणी मात्र चांगलं उकळतं पाहिजे आणि नंतर मग ह्याच्यावरती झाकण ठेवून बरोबर अर्ध्या मिनटासाठी म्हणजे 30 सेकंदासाठी मी याला चांगलं वाफवून घेतलेलं आहे. पाणी मात्र चांगलं खळखळीत उकळतं पाहिजे खाली, म्हणजे गॅसची फ्लेम ही मीडियम पाहिजे. हाय टू मीडियममध्ये ठेवली तरी चालेल. तर एक 30 सेकंदानंतर बघू शकता पापड मस्त अशी त्याला वाफ आलेली आहे. मी काढून घेतला आणि लगेच ह्याच्यावर मी माझी दुसरी प्लेट आहे ती ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पापड करून घ्यायचे आहेत. 2 प्लेटा वापरायच्या आहेत, एक काढण्यासाठी आणि एक ठेवण्यासाठी, म्हणजे आपले पटापट हे पापड होणार आहेत. आणि काढल्यानंतर वाफवलेली प्लेट काढल्यानंतर ती लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. हे नॉर्मल मी आपलं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये अगदी 1 मिनटासाठी ही प्लेट ठेवायची, काढायची आहे आणि लगेच हे जे पापड आहेत ते मी सुरीने त्याच्या कडा आहेत त्या सेल करून घेतलेल्या आहेत. हे बघा खूप सुंदर असे पापड होतात, नक्की करा.
तर अशा कडा अशा सेल करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हा पापड जो आहे तो काढून घ्यायचा आहे. हे बघा, अलगद असा उचलून घ्यायचा आणि हा पापड जो आहे तो हलका हलका आपल्याला इथून काढून घ्यायचा आहे. सहज निघतो. हे बघा, फक्त हळूवारपणे काढून घ्यायचा आहे. जर हा पापड व्यवस्थित वाफवला गेला नसेल तर काढताना मात्र तुटणार आहे. त्यामुळे व्यवस्थित वाफवून घ्यायचे पापड आणि हा असा अलगद पापड काढून घ्यायचा कडा सेल करून. किती मस्त पापड झालेला आहे तुम्ही बघू शकता. तर हे जे पापड आहेत ते मी आता अशी एका टोपल्यावर ठेवून दिलेले आहेत. तर पापड काढण्याची अजून एक पद्धत आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर ही जी प्लेट आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि नंतरच मग ह्याच्यावर बॅटर घालून पुढचा पापड करायला घ्यायचा आहे. ओल्या प्लेटवर तुम्हाला अजिबात बॅटर घालायचं नाही आहे. प्लेट कोरडी करून घ्यायची. त्याला समजा कुठे काही चिकटलं असेल तर धुवून घ्यायची, नंतर कोरडी करून घ्यायची आणि नंतर मग पुढचं बॅटर घालून आपल्याला पापड करून घ्यायचे आहेत. तर पापड काढण्याची अजून एक पद्धत आहे. तर मी सुई वापरून हे पापड काढलेले आहेत. जे आपण सुईद्वारेची सुई आहे ती त्याने सगळ्या कडा ज्या आहेत त्या याच्यात सेल करून घेतलेल्या आहेत आणि हा पापड काढून घेतलेला आहे. तर सुईने सुद्धा हे पापड खूप छान निघतात. तर माझी बहीण महाडला राहायची, तर तिथं ही लोक हे पापड खूप करायचे आणि ते असं सुई वापरून हे पापड सगळे काढून घ्यायचे. तर ती तिथं शिकली आणि नंतर तिने मला शिकवलं आणि मला ते तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं म्हणून मी ते इथं शेअर केलेलं आहे. तर सुईनेसुद्धा अगदी अलगद हे मस्त पापड निघतात. हे बघा, छान एकदम. तुम्ही जेवढं बॅटर घालाल त्याप्रमाणे हा पापड जो आहे तो पातळ किंवा जाड होणार आहे. पण मस्त असा पापड झालेला आहे बघू शकता. तर जुना तांदूळ वापरायचा, त्यामुळे हे जे पापड आहेत ते मस्त एकदम म्हणजे तुटत नाहीत, खूप छान येतात. एकदम मस्त असे पापड झालेले आहेत, अजिबात तुटत नाहीत बघा. आणि किती ट्रान्सपरंट झालेले आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि पापड करताना पण एक वेगळीच मजा येते. लहान मुलं तर खूप एन्जॉय करतात हे पापड करायला. तर असे जे पापड आहेत ते सगळे मी करून घेतलेले आहेत. हे बघा, खूप मस्त मजा येते हे पापड करायला. तर अशा प्रकारे मी हे पापड सगळे करून घेतलेले आहेत आणि नंतर मी हे घरातच फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही उन्हामध्ये पण वाळवू शकता, घरातही वाळवू शकता, अगदी लगेच वाळतात. तर उन्हामध्ये 1 दिवसात आणि फॅनखाली 2 दिवसात हे पापड खूप छान वाळले जातात. हे बघा, आणि यांना असं पलटवून घ्यायचं, अलटवून पलटवून हे वाळवायचे म्हणजे वाकडे तिकडे जास्त होत नाहीत. तर असे वाळवून झालेले आहेत पापड, किती सुंदर झालेले आहेत तुम्ही बघू शकता. तर 1 कप तांदळामध्ये जवळजवळ माझे 25 ते 30 पापड झालेले होते आणि पापड किती मस्त झालेला आहे. शाईन बघू शकता त्या पापडाची किती छान आलेली आहेत. एकदम मस्त असे पापड तयार होतात. एकदम सोपे आहेत, हेल्दी आहेत. तर नक्की बनवा. 1-2 वर्ष तुमच्या घरामध्ये पापड राहू शकतात, अगदी आरामात टिकतात. तर ही पापडाची माझी अनोखी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.